पुरंदर तालुक्यामध्ये कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या सातत्यानं वाढताना पाहायला मिळते. पुरंदरच्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा आता कोरोनाचा संसर्ग वेगानं पसरतोय की काय असं म्हणावं लागणार आहे. कारण पिंगुरी असेल, सोनोरी असेल, खानवडी असेल, आता त्यापाठोपाठ पुरंदर तालुक्यातील केतगावे गावामध्ये सुद्धा कोरोना पॉझिटिव्ह रुग्णाची भर पडल्याची माहिती मिळते. केतगावे गावामधील मध्ये एका 26 वर्षीय तरुणाच्या कोरोना टेस्टचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्याची सध्या माहिती मिळते. पुरंदर तालुक्यातील कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांची एकूण संख्या आता 68 वरती गेल्याचं चित्र आहे. पुरंदर तालुक्यातील सर्वांनी काळजी घेणं गरजेचं आहे. लॉकडाऊन सासवडमध्ये परत करता येणार नाही अशा प्रकारची माहिती आत्ताच आमदार संजय जगताप यांनी महाराष्ट्र वार्ताहराला दिलेली आहे. त्यामुळे पुरंदरकरांनी आता स्वतःच काळजी घेणं गरजेचं आहे. मी सुरक्षित तर पुरंदर सुरक्षित असं म्हणत प्रत्येकानं काळजी घ्या. ताज्या बातम्यांसाठी महाराष्ट्र वार्ताला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.